हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत आहात ना? तर आज आपण एक्सप्लोर करणार आहोत कोणाबरोबर? एक्सप्लोर विथ श्यामा अँड वी के टी. या बरोबर आपण जाणार आहोत सराफ गल्लीत. सो वी आर गोइंग टुडे टू गोल्ड सिटी and I would suggest if you had not seen our previous video, you should go on to our YouTube channel and look for Explore with Shama and VKD. So if you have not subscribed our channel, I would request you to do subscribe, share and like. So we are coming up with new videos with lot of information. Hello friends, aaj apan ahot गोल्ड मार्केटमध्ये. तुम्ही आजूबाजूला पाहू शकता माझ्या की इथे सगळे गोल्डची दुकानं आहेत आणि ही पूर्ण गल्ली जी आहे ती गोल्डच्या दुकानांनी भरलेली आहे, सोन्याच्या दागिन्यांची. तर आपण या गल्लीत आज फिरणार आहोत. तर आपण एक्सप्लोर करायचं आहे आज गोल्डची गल्ली, सोन्याची गल्ली, सराफ गल्ली. इकडची सराफ गल्ली आपण बघूया. तर तुम्ही आजूबाजूला पण पाहू शकता माझ्या, तिथे खूप सारी सोन्याची दुकानं आहेत, छोटी आहेत, काही मोठी आहेत, आणखीन बरीच दुकानं सुद्धा आहेत. तर आपण चालूया आता. चला माझ्या बरोबर. सो वी आर नाऊ ॲट द गोल्ड सुक एरिया. सो श्यामा इज एंटरिंग द गोल्ड सुक एरिया इन साईड. As this is, there are many shops inside, so we will go and see inside how the area is, like how many things, how many items are there been displayed. So we will wear the mask because as it's not allowed to enter without mask inside. So these are the very small shops here. You can buy your diamonds, pearls, gems. There are a lot of varieties of collections they have. So there are small shops here. This is a fountain on my right hand side. So in the evening time, if you come here, it's very well, like many people comes here for shopping, like gold, silver and all these things. But currently, because of the lockdown, people are maintaining social distance. It's not too crowded. So you can see there are many shops here. So I think around like 100 shops will be easily. So this necklace is, see, it's very, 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 very nice one. So this one of the shop Shama has entered inside to see which all collections they have. Now these are the different necklaces which we can see on the display. So this is basically for the weddings and for some kind of events, festivals. You can look for this kind of designs here. So I will take you around the entire stores around in different shops we'll be going. So this necklace you can see. So these are the varieties of which has been displayed. So instead of I talking, you can just see this, all the collections which are there on this display. So the current gold rate which is going on that day, it was like around 21,400. So the best part is in every shops there'll be a rates displayed on the screens, and it will be similar in all the shops. So the making charges would differ, but the rate remains the same. Secondly, the rate, current rates is like around between 21 to 22. So it keeps on changing every day or twice in a time in a day. So if you wanted to buy a gold from Bahrain, so you can definitely go to any shops. The rate remains the same. The quality, yes, I cannot talk much about it. So this is the area where a lot of shops are there. You can see there are many more brands around. So this is one of the shop which we would like to take you inside, is Shringar Jewelers, which we usually go for doing our shopping. So Shama is already there inside. So these all are collections with them. It's a small shop, but I think it's very old. So you can see that there are a lot of varieties of necklaces. Then you can see the bangles, earrings, rings.
So that's a huge collection they have with them. आता आपण भेटूया इकडच्या भारतीय सराफाशी दुकानात. हे अंकल आमच्या ओळखीचे आहे आणि ते गुजरात मधून आहे. तर अंकल जय श्री कृष्ण. बढिया, आप कैसे हो? तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगायची राहिली. आम्ही या दुकानातून जे भगवंतासाठी, लड्डू गोपालसाठी, छोट्या बाळकृष्णासाठी जे काही लागतं ते सगळं यांच्या दुकानातून मिळतं. तिथे जरी सोन्याचं दुकान दिसत असलं तरी चांदीचे सामान सुद्धा हे लोक देतात. तर आपण यांना दोन तीन प्रश्न विचारूया. तर अंकल, आप गुजरात से है और आप यहाँ पर कितने सालों से है? 35 इयर्स. वाव, खूप जुनं दुकान आहे हे. आणि तुमचं सामान जे आम्ही आता काही घेणार तर भारतात जाताना त्याला वॅट लागतो का? घेतलेलं आहे सामान. आपण पाहूया आणखीन काय काय आहे. आता तुम्ही पाहू शकता छान छान कडाज आणि इयरिंग्स, कानातले झुमके किती सुंदर आहेत हे. आणि इथे आपल्या अंगठीसुद्धा आहेत, गळ्यातले छोटे छोटे नेकलेस आहेत छोट्या फंक्शनसाठी. तर आणखीन इथे हातातल्या अंगठ्या आहेत, डायमंड्सच्या आहेत आणि गोल्डमध्ये सुद्धा कॅरेट वाईज, जसं 23 कॅरेट, 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट आणि अँटिक अशा दिसणाऱ्यासुद्धा इथे ज्वेलरीज आहेत. डायमंड्सच्या ज्वेलरीज आहेत, नेकलेसेस. तर तुम्ही नक्की इथे विजिट करा. आम्ही आता एका शॉपमध्ये आहोत आणि त्यांनी आम्हाला हे शॉप फिरवता फिरवता हे त्यांचं ब्रोशरसुद्धा दाखवलेलं आहे. आणि या ब्रोशर्समध्ये त्यांचे खूप सारे असे वेडिंग कलेक्शन्स आहेत. द डिझाईन्स आर ऑसम्स वेडिंग कलेक्शन्स. परत त्यांच्या आणखीन फेस्टिव्ह कलेक्शन पण खूप छान छान आहेत. यू कॅन विजिट द गोल्ड सुख, यू मस्ट विजिट द गोल्ड मार्केट. तर मित्रांनो, तुम्ही जर का प्लॅन करत असाल तुमच्या इव्हेंटसाठी, जसं वेडिंग झालं, काही सोहळा झाला घरी किंवा काही फेस्टिवल्स असतील, तर इथून नक्की तुम्ही बहरेनमध्ये आल्यावर तर गोल्ड सुखला व्हिजिट करण्याशिवाय दुसरा ऑप्शन नाही आहे. इथे येऊन तुम्ही सोनं खरेदी करा छानपैकी. सो यू शूड गो वन डे टू बाय अ गोल्ड फ्रॉम गोल्ड दिस मार्केट. देर आर कपल ऑफ अदर शॉप्स ऑल्सो. सो यू शूड विजिट वन डे अँड बाय समथिंग. इट्स अ नाईस प्युअर गोल्ड विच आय यू विल गेट इट फ्रॉम बहरेन. आता आपण एका चांदीच्या शोरूममध्ये आलो आहोत. दुकान छान आहे यांच्याकडे. खूप साऱ्या व्हरायटीज चांदीच्या आहेत, जसं कटलरी, क्रॉकरी, ताट, वाटी, चमचा. लहान मुलांसाठी ताट, वाटी, चमचा बघतात तसे पण आहेत इथे. परत ग्लासेस आहेत, पैंजण आहेत, ब्रेसलेट्स आहेत, पेंडंट्स आहेत आणि बऱ्याच काही चांदीच्या वस्तू आहेत. तुम्ही इथे ह्या शोकेसमध्ये पाहू शकता. आपण शॉपिंग करून आलेलो आहोत घरी. आता तर खरंच खूप थकलो आहोत. वी वॉन्ट टू टेक अ रेस्ट नाऊ बिकॉज इट्स टू लेट नाऊ. ऑलमोस्ट वी स्पेंडेड 2 आवर्स इन गोल्ड सिटी. सो वी होप तुम्हाला आमचे व्हिडिओ वुड हॅव लाईक्ड. अँड इफ यू हॅड लाईक्ड इट, जर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडलाच असेल तर नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. आमच्या चॅनलचं नाव आहे एक्सप्लोर विथ श्यामा अँड वी के
डी। तर असेच तुम्ही आमचे व्हिडिओ पाहत राहा, भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये नेक्स्ट प्लेस व्हेरी सून। बाय, नमस्कार।